हॅलो एस.एम. क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चला आज आपण पालकाची भाजी बनवणार आहोत। इथे मी एक पालकाची गड्डी घेऊन त्याच्यामध्ये अर्धी वाटीने डाळ टाकून घेतलेली आहे, मुगाची डाळ। तर हिला छान अशी शिजवून घ्यायची एकत्र। तिथे आता आपण हे शिजवून घेतलेलं आहे। तर आता आपण कढईमध्ये गॅसवर कढई ठेवून घ्यायची। आपण 2 चमचे तेल टाकून घ्यायचे। तर आता चला इथे मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे। इथे बघू शकता। इथे आपण आता 1 चमचा आपण जिरं टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा हे तडतडून झालं की आता आपण याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे। लसूण छान असं लाल होऊ द्यायचं। ते बघू शकता आपलं लसूण छान असं लाल झालेलं आहे, लाल परतून झालेलं आहे। तर आता आपण ही भाजी थोडी घोटून घ्यायची आहे। चमच्याच्या साहाय्याने किंवा पाऊण चमचा हळद टाकून घेऊयात। 1 चमचा मी ते लाल तिखट टाकते। ते बघू शकता 1.5 चमचा लाल तिखट। आणि आता आपण हे थोडं टाकून घ्यायचं। थोडं पालक तिथे टाकून घ्यायचं। थोडं तेल सुटू द्यायचं। थोडं तेल सुटलं की आपण नंतर ही भाजी त्याच्यात टाकून घ्यायची। अशा पद्धतीची भाजी खूप छान लागते। ही भाजी आपण पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत, खिचडीसोबत पण खाऊ शकतो। तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। जर माझे व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। आणि अशाच तुम्हाला नवीन नवीन रेसिपी आणि व्हिडिओ बघायला मिळते। तर आता इथे आपल्या फोडणीला असं छान तेल सुटलेलं आहे, इथे बघू शकता। तर चला आता आपण ही भाजी याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीने। नंतर हिला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे। अशी छान अशी तरी आपल्या भाजीला आलेली आहे, पालकाच्या भाजीला। अशा पद्धतीची पालकाची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। तुम्ही घट्ट ठेवू शकता किंवा पातळ पण करू शकता। तर इथे मी थोडी घट्टच ठेवणार आहे। थोडंसं आपण हे भाजीचं पातेलं हे पाणी याच्यात थोडं टाकून घ्यायचं आहे। इथे बघू शकता अशा पद्धतीने। तर असं छान आता याला आपण 2-3 उकळ्या आणून घ्यायच्या आहे। तर अशा पद्धतीनुसार मीठ टाकून घेऊयात। तर चला आता आपण अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे। तुम्ही आवश्यकतेनुसार टाकू शकता। तर इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे। मीठ टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण भाजीमध्ये। इथे बघू शकता अशा पद्धतीने अशी छान आपली घट्ट भाजी तयार होते। आणि ही भाजी एकदम साधी आणि सोपी आहे। कमी साहित्यामध्ये पण होते आणि लवकर होते, 10-15-20 मिनटामध्येच। बघू शकता आपल्या भाजीला छान अशी उकळी फुटलेली आहे आणि अशी छान आपली भाजी घट्ट तयार झालेली आहे। 10-15 मिनटातच ही भाजी तयार होते आणि एकदम साधी, सोपी, झणझणीत आणि खायला पण छान चविष्ट, छान स्वादिष्ट लागते। तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्त राहा। पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत बाय।